हेलो फ्रेंड्स, वेलकम टू द चैनल इजी साइंस एंड मैथमेटिक्स। आज अपन कार्य आणि ऊर्जा म्हणजेच वर्क एंड एनर्जी याचा अभ्यास करणार आहोत। कार्य म्हणजे काय? तर विज्ञानाच्या दृष्टीने एखाद्या वस्तूवर बल लावले असता वस्तूचे विस्थापन झाले, म्हणजेच वस्तूने जागा बदलली, वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेली तर कार्य झाले असे म्हणतात। सो What is meant by work? According to science, when a force is applied on an object and the object moves from one place to another, then work is said to be done. Here some pictures are shown. या चित्रामध्ये ही मुलगी अभ्यास करते आहे आणि या चित्रात हा कर्मचारी आपल्या लॅपटॉपवर काम करतो आहे। त्यांनी एक तास, दोन तास कितीही वेळ काम केलं तरी विज्ञानाच्या दृष्टीने कार्य झालेलं नाही, कारण हे दोघंही एकाच ठिकाणी बसून काम करत आहेत, तिथे कुठेही जागा बदल झालेला नाही। त्या उलट या चित्रामध्ये हा माणूस ओझे वाहून येतो आहे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, तर या चित्रामध्ये हा मुलगा खोके ढकलतो आहे आणि ढकलल्यामुळे ते खोके पुढच्या दिशेने जात आहे। आणि म्हणून इथे बल लावल्यावर, या दोन उदाहरणांमध्ये बल लावल्यावर विस्थापन झालं, वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेली, म्हणून त्या ठिकाणी कार्य झाले असं आपण म्हणू शकतो। हिअर इन दिस टू पिक्चर्स दिस गर्ल इज स्टडिंग व्हाइल दिस पर्सन इज वर्किंग ऑन हिज लॅपटॉप, बट अकॉर्डिंग टू सायन्स दे हॅव नॉट डन एनी वर्क बिकॉज दे आर सिटिंग ऍट वन प्लेस अँड वर्किंग। व्हाइल इन दिस टू पिक्चर्स द फोर्स इज अप्लाइड and the load it is carried from one place to another, or here in this picture the box is pushed in the forward direction when the force is applied, and that's why in these two situations the work is said to be done. Ata urja mhanje kay? Ekhadya vastu chi kiwa vyakti chi कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा होय। सामान्यपणे आपण ऊर्जा हा शब्द शक्ती किंवा ताकद या अर्थाने वापरतो, परंतु विज्ञानामध्ये ऊर्जा आणि शक्ती या दोन वेगवेगळ्या संकल्पना आहेत। सो व्हॉट इज मीन बाय एनर्जी? द कपॅसिटी टू डू वर्क ऑफ अन ऑब्जेक्ट ऑर अ पर्सन इज कॉल्ड एनर्जी। नाउ वी आर गोइंग टू लर्न टाइप्स ऑफ एनर्जी। यांत्रिक ऊर्जेचे दोन प्रकार आहेत, गतिज ऊर्जा आणि स्थितिज ऊर्जा। ऊर्जा विविध रूपांमध्ये आढळते, जसं की यांत्रिक ऊर्जा, प्रकाश, ध्वनी, रासायनिक, विद्युत, सौर आणि उष्णता ऊर्जा, अणु ऊर्जा। या विविध ऊर्जांचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये रूपांतरण होत असते, त्याची आपण उदाहरणे बघणार आहोत। आपण दररोज विविध प्रकारच्या ऊर्जेचा वापर करत असतो, त्याची विविध उदाहरणे आपण समजून घेणार आहोत। देअर आर टू टाइप्स ऑफ मेकॅनिकल एनर्जी, कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी। डिफरंट टाइप्स ऑफ एनर्जीज आर मेकॅनिकल एनर्जी, लाईट, साऊंड, केमिकल, इलेक्ट्रिकल, सोलर अँड ॲटॉमिक एनर्जी। दीज एनर्जीज आर कन्वर्टेड फ्रॉम वन फॉर्म टू अनदर फॉर्म। वी यूज डिफरंट फॉर्म्स ऑफ एनर्जी इन अवर डे टू डे लाईफ। लेट अस अंडरस्टँड व्हेरियस एक्झाम्पल्स। नाउ गतिज ऊर्जा म्हणजे काय? तर गतीमुळे प्राप्त होणाऱ्या ऊर्जेला गतिज ऊर्जा असे म्हणतात। त्यासाठी हे चित्राचं निरीक्षण करा, म्हणजे तुम्हाला गतिज ऊर्जा म्हणजे काय हे समजेल। आपण कॅरम खेळतो, कॅरम मध्ये आपण स्ट्रायकरच्या सहाय्याने जेव्हा सोंगटीला धक्का मारतो तेव्हा सोंगटी पुढे जाते। सी हियर, सो बिकॉज ऑफ द स्ट्रायकर द kinetic energy of striker is obtained by the coins and the coins they are pushed in the forward direction। आपण जेव्हा स्ट्रायकर ने मारतो तेव्हा स्ट्रायकर ची गतिज ऊर्जा सोंगट्यांना मिळते आणि सोंगटी पुढे ढकलली जाते। सो व्हॉट इज मीन बाय kinetic energy? एनर्जी दॅट अ बॉडी पजेसेस बाय व्हर्च्यू ऑफ इट्स पोझिशन। यासाठी तुम्ही आपलं दररोजचं उदाहरण बघू शकता की पंखा जर बंद केला तर तो लगेचच थांबत नाही, कारण तो गतिमान असतो, त्याच्यामध्ये गतिज ऊर्जा असते। त्यानंतर स्थितिज ऊर्जा म्हणजे काय?
स्थितीमुळे प्राप्त होणाऱ्या ऊर्जेला स्थितीज ऊर्जा असे म्हणतात. या ठिकाणी आपण धनुष्याचे उदाहरण बघणार आहोत. ताणलेल्या स्थितीमध्ये धनुष्यात स्थितीज ऊर्जा असते, तीच ऊर्जा बाणाला मिळते आणि बाण पुढे जातो. या चित्राचे निरीक्षण करा. सो बिकॉज ऑफ द स्ट्रेच पोझिशन ऑफ द बो द स्टॅटिक एनर्जी ऑर पोटेन्शियल एनर्जी इज प्रेझेंट इन दॅट स्ट्रेच बो and that energy is obtained by arrow and arrow is pushed in the forward direction. So what is meant by potential energy? The energy of an object because of its position is called potential energy. Now we are going to see our daily examples. या ठिकाणी या चित्रात आपण बघतो आहोत, हे आपल्या परिचयाचं दृश्य आहे. तर घरामध्ये घरगुती इंधनामध्ये एलपीजी सिलेंडर गॅसमध्ये रासायनिक ऊर्जा असते. इंधनाच्या ज्वलनामुळे रासायनिक ऊर्जेचे उष्णता ऊर्जेत रूपांतरण होते आणि अन्न शिजते. सो हियर इन दिस एक्झाम्पल इन एलपीजी गॅस केमिकल एनर्जी इज प्रेझेंट. वेन द गॅस इज बर्न्ड दॅट एनर्जी इज कन्वर्टेड इन टू हीट एनर्जी अँड फूड इज कुक्ड. या उदाहरणामध्ये आपण फटाके फुटताना बघतो आहोत. फटाक्यामध्ये रासायनिक ऊर्जा असते. फटाके जेव्हा फुटतात तेव्हा रासायनिक ऊर्जेचे ध्वनी प्रकाश आणि उष्णता ऊर्जेमध्ये रूपांतरण होते. सो इन दिस क्रॅकर्स केमिकल एनर्जी इज प्रेझेंट. वेन क्रॅकर इज बर्न इट गेट्स कन्वर्टेड दॅट केमिकल गेट्स एनर्जी गेट्स कन्वर्टेड इन टू साऊंड लाईट अँड हीट एनर्जी. अनदर एक्झाम्पल्स वी आर गोइंग टू सी. Here the instruments, electrical instruments which are we using daily, and all these instruments electrical energy is used. ही दैनंदिन जीवनात वापरणारी उपकरणं आहेत आणि यामध्ये आपण विद्युत ऊर्जेचा वापर करत असतो. या प्रत्येक उपकरणात विद्युत ऊर्जेचं कोणत्या ऊर्जेमध्ये रूपांतरण होतं हे आपण बघणार आहोत. हिअर वी आर गोइंग टू सी इन विच एनर्जी द इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड. या ठिकाणी फूड प्रोसेसर म्हणजे मिक्सर दाखवलेला आहे. यात विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतरण होतं. इस्त्रीमध्ये विद्युत ऊर्जेचं उष्णता ऊर्जेमध्ये रूपांतरण होतं. इलेक्ट्रिक बल्ब यामध्ये विद्युत ऊर्जेचं प्रकाश ऊर्जेमध्ये रूपांतरण होतं. पंख्यामध्ये विद्युत ऊर्जेचं गतिज ऊर्जेमध्ये रूपांतरण होतं. लाऊडस्पीकर यामध्ये विद्युत ऊर्जेचं ध्वनी ऊर्जेमध्ये रूपांतरण होत असतं. हिअर फूड प्रोसेसर इज देअर अँड इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड इन टू मेकॅनिकल एनर्जी. इट इज इलेक्ट्रिक आयन. हिअर इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड इन टू हीट एनर्जी. देन इलेक्ट्रिक लॅम्प. हिअर इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड इन टू लाईट एनर्जी. व्हाईल इन दिस फॅन इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड इन टू कायनेटिक एनर्जी. And in the loudspeaker, electrical energy is converted into sound energy. So these are our day-to-day examples. यावरून आपल्याला ऊर्जा अक्षयतेचा नियम शिकता येईल. ऊर्जा निर्माणही करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही. तिचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतरण होते, पण विश्वातील एकूण ऊर्जा सदैव अक्षय असते. सो हियर वी आर गोइंग टू लर्न लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉइड, बट ओनली इट चेंजेस फ्रॉम वन फॉर्म टू अनदर. टोटल एनर्जी ऑफ द युनिवर्स रिमेन्स कॉन्स्टंट. थँक्यू.